Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 8 to 12. Register for Stellar Talent Search exam for class 7 to 12. Admissions are now open for class 8 to 12. We have study centers at Margaon, Vasco and Porvorim. मुख्यमंत्री सावंताचं महाराष्ट्र मोग नवोन्ही. मुख्यमंत्री फावल्या वेळार महाराष्ट्र दौरे करता. आयज मुख्यमंत्री सिंधुदुर्ग भोंवडेचेर. सकाळी मुख्यमंत्र्यान माणगांवच्या दत्त मंदिरान पूजा केली. उपरांत कुणकेरी भवानी मातेचे दर्शन घेतले. गोंय आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संबंध खूप पोरणे आसा असं मुख्यमंत्री उलयलो. आज कुणकेरी गावामध्ये देवी भावईचं दर्शन घेण्यासाठी खास करून या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणचे कुणकेरी गावातली सरपंच मॅडम सावंत, त्याचबरोबर आमचे या ठिकाणचे भारतीय जनता पार्टीचे नेते राजन तेली, प्रभाकर सावंत, बाकी सगळेजणांनी गावातल्या सगळ्या गावकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने या ठिकाणी स्वागत केलं. फक्त देवीच्या दर्शनासाठी या ठिकाणी येणं झालं होतं. तसं बघितलं तर सिंधुदुर्ग आणि गोवा यांचं अतूट नातं हे म्हणजे गोवा मुक्तीपूर्वीपासून आहे. म्हणजे गोव्याच्या मुक्तीमध्ये पण म्हणजे सिंधुदुर्गाचा सहभाग अगोदरपासून होता आणि त्यानंतर तर सिंधुदुर्गातील कितीतरी उद्योग असेल, व्यवसाय असेल, मेडिकल फॅसिलिटीज असेल, ही लोक गोव्यावरती डिपेंड आहेत. त्यामुळे सातत्याने त्यांना सदोदित सहकार्य राहिलेलं आहे. यापुढेही अशाच पद्धतीचं सहकार्य शेजारील राज्य, शेजारील जिल्हा असल्याकारणाने एकमेकाशी सहकार्य असल्याकारणाने चांगले संबंध प्रस्थापित करणं हे सातत्याने कर्तव्य आहे. सरकार कुठलीही असो, पण लोकांसाठी दोन्हीही सरकारच्या प्रशासनानं सहकार्य करणं हे सातत्याने काळाची गरज आहे.